नमस्कार, मी श्रेया बालाजी नांगरे, मी गोदावरी वैकुंठ कुलयोगेश्वरी कन्या शाळेत इयत्ता 8वी मध्ये शिकते। मित्रांनो, आज 12 जानेवारी 2021 म्हणजे स्वामी विवेकानंद यांची 158वी जयंती। स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन हा राष्ट्रीय युवा दिन म्हणूनही ओळखला जातो। स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कोलकात्यातील प्रसिद्ध वकील विश्वनाथ दत्त यांच्या घरी झाला। त्यांचे नाव नरेंद्रनाथ दत्त असे ठेवले। त्यांच्या मनात देवाविषयी अनेक प्रश्न निर्माण होत। देव असेल की नाही, देव असेल तर तो कुठे भेटेल? स्वामी रामकृष्ण परमहंस हे नरेंद्रांचे गुरु होते। परमेश्वर सर्वत्र आहे आणि तो मानवातही आहे अशी शिकवण परमहंसांनी नरेंद्रांना दिली। भारतीय दारिद्र्य व अज्ञान घालविणे हीच ईश्वराची सेवा या एकाच तत्वावर विवेकानंद शेवटपर्यंत चालवले। 1893 मध्ये अमेरिकेतील सर्वधर्मीय परिषदेला विवेकानंद उपस्थित राहिले। त्यांना ठिकठिकाणी जाऊन व्याख्याने देण्याची आवड होती। असेच व्याख्याने दिल्यानंतर ते आपल्या घरी परतले। त्यांनी स्वयंपाक केला व जेवण्यास बसले। तेवढ्यात काही मुले त्यांच्या दारात आली व बसली। विवेकानंद त्यांना गोष्टी सांगत असे व त्यांचे ज्ञान वाढवत असे। असेच विवेकानंदांना कळले की यांचे पोट भरलेले नाहीये, म्हणजेच ते उपाशी आहेत। विवेकानंदांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या जवळील सर्व अन्न त्या मुलांना दिले व त्यांचे पोट भरले। हे सर्व एका ज्येष्ठ महिलेने पाहिले व तिने विवेकानंदांना विचारले, आता आपण काय खाणार, आपली भूक कशी भागणार? तेव्हा विवेकानंद म्हणाले, महिले, त्या माझ्या जवळील अन्न त्या मुलांनी खाल्ले, त्यांचे पोट भरले, त्यांच्या पोटातील अग्नि शांत झाला। आज त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून माझ्या मला पण खूप आनंद झाला। विवेकानंदांचे उत्तर ऐकून ती महिला प्रफुल्लित झाली। सत्य वचन व सत्य आचरण हा एकच त्यांच्या जीवनाचा मूल मंत्र होता। 1884 मध्ये विवेकानंद पदवीधर झाले। त्यांनी संन्यास घेतला व भिक्षेची झोळी घेऊन राष्ट्र कल्याणासाठी बाहेर पडले व भारत यात्रेला सुरुवात केली। त्यांनी वेदांताचे भारतीय दर्शन व योग याची ओळख पाश्चात्य जगाला करून दिली। ते रामकृष्ण मठ व रामकृष्ण मिशन याचे संस्थापक झाले। अपूर्व सहनशीलता, अलौकिक त्याग, असीम धैर्य या सर्वांचा समन्वय म्हणजेच आपले स्वामी विवेकानंद। शेवटी 4 जुलै 1902 या दिवशी रात्री बेलूर या मठात त्यांनी जिवंत महासमाधी घेतली। धन्यवाद।